माझाच बघा असं नाही, सगळ्यांचे मराठी सिनेमे बघा, पण मराठी चित्रपटगृहात जाऊनच बघा अशी कळकळीची विनंती, असं कळकळीचं आवाहन मी तुम्हा सर्वांना करतो. अत्यंत हलका फुलका नर्मविनोदी चित्रपट. सुशीला सुजित आहे, मी आहे, सोनाली कुलकर्णी आहेत, प्रसाद ओक आहेत, अमृता खानविलकर आहेत, त्याच्यात कश्मीर महाजनींचा गेस्ट अपीअरन्स आहे, नम्रता संभेराव आहेत, सुनील तावडे आहेत, सुनील गोडबोले आहेत, रेणुका दफ्तरदार आहेत. खूप छान छान लोक आहेत कास्टिंगमध्ये. मी, प्रसाद, मंजू आणि संजय मेवाणी यांनी त्याची निर्मिती केली आहे. आम्ही निर्माते पण आहोत. प्रसाद डिरेक्टर आहे. प्रसादनी आधी हिरकणी, चंद्रमुखी, कच्चा लिंबू सारखे अत्यंत सुपरहिट चित्रपट दिलेत. 18 एप्रिलला आत्ता मला बाबांचा आशीर्वाद मिळाला असं मी गृहीत धरतो आणि त्या हक्काने सांगतो की आता मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि स्नेह हवं आहे. भेटूया चित्रपटगृहात 18 एप्रिलपासून. मला इथे बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि मान्यवरांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.